हाय फ्रेंड्स, आरूज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। लवकरच बघा आपल्या घरी आपल्या सगळ्यांच्या आवडीचे गणपती बाप्पा येणार आहेत। तर आज आपण बनवणार आहोत फक्त 50 रुपयाच्या खव्यापासून 1 किलो मोदक। आता ते कसे बनवायचे ते आता आपण बघून घेऊयात। खव्याचे मोदक बनवण्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे। आता त्यामध्ये आपण अर्धा लिटर एवढं गरम दूध टाकून घेऊयात। आता या दुधाला आपण व्यवस्थित उकळी येऊ देऊयात। तुम्ही इथे बघू शकता दूध आपलं गरम झालेलं आहे। आता आपण यामध्ये 1 वाटी दूध पावडर, 1 वाटी सुके खोबऱ्याचा किस, जर तुमच्याकडे ओलं नारळ असेल तेही तुम्ही यामध्ये वापरू शकता। आता आपण यामध्ये घालूया 1 वाटी साखर आणि हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। दूध पावडरच्या अजिबात इथे गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे, व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि दूध आपलं घट्ट असं झालेलं आहे। आता इथे आपण 100 ग्रॅम एवढा खवा घालणार आहोत। आता हा सगळा खवा इथे मी टाकलेला आहे आणि खवा ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता हे मिश्रण आपल्याला मीडियम गॅसवरती सतत हलवत घट्ट असं शिऱ्यासारखं करून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण किती घट्ट झालेलं आहे आणि पॅनही सोडत आहे। आता यामध्ये आपण 2 चमचे तूप घालून घेऊया आणि पुन्हा याला थोडंसं अजून घट्ट करून घेऊया। आता हे मिश्रण झालेलं आहे। हे कसे ओळखायचे तुम्ही बघू शकता। थोडेसे मिश्रण मी हातावरती घेतलेलं आहे आणि त्याचा गोळा बनवत आहे। तर व्यवस्थित गोळा बनतोय आणि ते मिश्रण आपल्या हाताला चिटकतही नाही, म्हणजेच आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे। आता हे मिश्रण आपण थोडंसं थंड व्हायला 5 मिनिटं थंड करत ठेवून देऊया। हे मिश्रण 5 मिनिटं ठेवल्यानंतर थंड झालेलं आहे। आता आपण यामध्ये वेलची पावडर सुद्धा घालू शकतो, पण माझ्याकडे जायफळ आहे ते मी यामध्ये थोडंसं किसून घालत आहे। तुम्ही वेलची पावडरही घालू शकता। आता जायफळ इथे मी थोडंसं किसून घेतलेलं आहे। ते जायफळही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता बघा इथं मोदक बनवण्यासाठी मी साचा घेतलेला आहे। हा साचा तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळून जातो आणि खूप स्वस्त आणि छान आहे। खूप मस्त याने मोदक होतात। आता आपण या साच्याला थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे आपले जे मोदक आहे ते व्यवस्थित निघतील। आता हे मोदक सुंदर दिसण्यासाठी इथे मी पिस्त्याचे काप लावून घेतलेले आहे। आता यावरती आपल्याला 3ही भागांमध्ये जे मोदकचं मिश्रण बनवलेलं आहे ते आपण भरून घेऊया। आता 3ही भागांमध्ये मोदकचं मिश्रण भरून झालेलं आहे। आता आपण साचा बंद करूया। आता ते साइडने निघालेले मिश्रण आहे ते आपण काढून टाकूया आणि खालच्या बाजूने अंगठ्याच्या साहाय्याने प्रेस करून घेऊया। आता आपण साचा खोलून घेऊया आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा मोदक आपला रेडी झालेला आहे। याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सगळे मोदक तयार करून घेऊयात। तुम्ही बघू शकता किती कमी वेळेमध्ये आणि इतक्या कमी खव्यामध्ये इतके सारे मोदक आपले रेडी झालेले आहेत। खूप सुंदर हे मोदक लागतात। तुम्ही नक्की या गणपतीला प्रसादासाठी हे मोदक करून बघा आणि आवडले तर कमेंटमध्ये सांगा। चॅनलवर जर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। तर भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओ सोबत।